निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प। निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प। MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग। बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202। सिंधुदुर्ग जिल्हा 35व्या व्यापारी एकता मेळाव्यात एकूण 7 महत्त्वाचे ठराव घेण्यात आले। महासंघाचे कार्यवाह नितीन वाळके यांनी या ठरावांचं वाचन केलं। एकंदरीत 7 ठराव आहेत। 7ही ठराव झाल्यानंतर सर्वांनी हात उंचावून त्याला संमती द्यायची आहे। ठराव क्रमांक 1, बेळगाव, कारवार, निप्पाणी, हल्ल्याळ, बिदळ, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे। ठराव क्रमांक सूचक अध्यक्षस्थानावरून। ठराव क्रमांक 2, सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोंदणी झालेल्या सर्व प्रकारच्या वाहनांना जिल्हांतर्गत प्रवासासाठी कोणत्याही पद्धतीने पथकर आकारला जाऊ नये। सूचक द्वारकानाथ घुर्ये, अनुमोदक मनोज वालावलकर। ठराव क्रमांक 3A, वस्तू व सेवा कर कायद्यातील, मराठीत ज्याला GST म्हणतात, सर्व प्रकारच्या तरतुदीबाबत सुस्पष्टता येईपर्यंत या कायद्याच्या विविध कलमांतर्गत संबंधित खात्याकडून एकल व्यापारी, मध्यम आकाराच्या भागीदारी फर्म व अविभक्त हिंदू UHF आणि हिंदू कुटुंब आणि उद्योग व्यवसायांवर झालेल्या कारवायांना तात्काळ स्थगिती द्यावी। 3B, प्रत्यक्ष कर कायदा, अप्रत्यक्ष कर कायदा, अबकारी कर कायदा, मूल्यवर्धित कर कायदा आदी सर्व कायद्यातील सर्व कलमांबाबत तरतुदींबाबत सुस्पष्टता येईपर्यंत सर्व प्रकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम व्यापार व्यवसाय उद्योगांवर या कायद्याअंतर्गत दंड अथवा शास्ती आकारली जाऊ नये। सूचक राजेश शिरसाट, अनुमोदक विवेक खानोलकर। वेंगुर्ला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा ठराव मांडतोय। ठराव क्रमांक 4A, बॅरिस्टर नाथ पै सिंधुदुर्ग विमानतळाचा वापर पूर्ण क्षमतेने करावा व या विमानतळावरून मुंबई, सिंधुदुर्ग, मुंबई ही विमानसेवा आठवड्याचे 7ही दिवस चालू करावी। 4B, कोल्हापूर मुंबई विमानसेवेचा विस्तार सिंधुदुर्ग, कोल्हापूर, मुंबई व परत असा करावा। 4C, सिंधुदुर्ग, शिर्डी, तिरुपती व परत अशी साप्ताहिक विमानसेवा तातडीने सुरू करावी। 4D, सिंधुदुर्ग, पुणे, नागपूर अशी साप्ताहिक विमानसेवा तातडीने सुरू करावी। 4E, सिंधुदुर्ग विमानतळावर वैमानिक प्रशिक्षण केंद्र अग्रक्रमाने सुरू करण्यात यावे। 4E, सिंधुदुर्ग विमानतळावर स्काय डायव्हिंग या साहसी खेळाची सुविधा पर्यटन मोसमात उपलब्ध करून द्यावी। सूचक राजन नाईक, अनुमोदक श्रीराम सिरसाट। ठराव क्रमांक 5 हा खरं म्हटलं तर अभिनंदनाचा ठराव आहे। केंद्रीय सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्री माननीय नामदार नारायणराव राणे यांच्या प्रयत्नातून सिंधुदुर्गात नियोजित IT पार्क, डिफेन्स खात्याशी संबंधित उद्योग, सी वर्ल्ड, किनारी, मिनी ट्रेन आदी प्रकल्पांचे महासंघ स्वागत करीत आहे। सूचक उमेश नेरुरकर, अनुमोदक रत्नाकर कदम। ठराव क्रमांक 6, वस्तू व सेवा कर कायद्याच्या अंमलबजावणीच्या वेळी दिलेल्या अभिवचनानुसार फक्त महाराष्ट्रात अस्तित्वात असलेला व्यवसाय कर कायदा समूळ रद्द करावा। आणि ललितबाईंनी जो विचार मांडला की या व्यासपीठावरती बसलेला कोणीही चेंबरचा अध्यक्ष होऊ शकतो, तसा या सभागृहात उपस्थित असलेला कोणी प्रतिनिधी व्हावा याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये व्यापाऱ्यांचे खरे प्रतिनिधित्व मिळण्यासाठी विभागनिहाय व्यापारी मतदारसंघ निर्माण करावेत। सूचक महेश नार्वेकर, अनुमोदक दीपक बेलवलकर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।